Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 5 of Standard 9 Mathematics Part 2, Chapter 1. So in the previous lectures, we have seen lot of things. Betweenness was the main issue that we discussed. Then some new ideas you studied. What is meant by line segment, what is meant by ray, right? What is meant by line itself, then how to find distance between the 2 points, and how to use that idea of distance between the 2 points to check whether the point is between the given points, or such things we have done. Now we have to proceed further and study very important concept. एक महत्त्वाचा विषय आता आपण शिकणार आहोत. त्याला म्हणतात कंडिशनल स्टेटमेंट्स आणि कॉन्व्हर्स. या दोन गोष्टी पुढे जाऊन आपणाला खूप त्याची गरज लागणार आहे. सो वी आर वर्किंग ऑन दॅट नाउ. सो व्हॉट वी आर गोइंग टू डू इज से कंडिशनल स्टेटमेंट्स, conditional statements. Okay, and converse. So what is conditional statement, what is converse, and how they are useful in proving many mathematical results we will study. आता कंडिशनल स्टेटमेंट याचा अर्थ काय बघा. ज्यावेळी एखादी स्टेटमेंट आपण इफ देन या स्वरूपात लिहू शकतो, इफ देन, राईट, त्याला मग कंडिशनल स्टेटमेंट म्हणतात. इफ समथिंग देन समथिंग. म्हणजे जनरल पॅटर्न त्याचा असा असतो, इफ पी देन क्यू. म्हणजे पी आणि क्यू या दोन स्टेटमेंट्स असतात. ओके, आपण असं नेहमी रिअल लाईफमध्ये अशा अनेक गोष्टी करत असतो, बोलत असतो. आपण असं म्हणत असतो, इफ इट इज व्हेरी हॉट देन आय विल सीट इन द AC रूम. म्हणजे याच्यामध्ये काय झालं का, इफ इट इज व्हेरी हॉट, इट इज व्हेरी हॉट हे पी आहे. इफ नंतर जे लिहितो आपण ते पी, देन क्यू, देन व्हॉट आय विल डू, आय विल सीट इन द AC रूम. तेव्हा ही स्टेटमेंट कशी झाली, इफ पी देन क्यू टाईप. आता समजा मी मॅथमॅटिकल स्टेटमेंट एखादी लिहिली, इफ इंटीजर इज डिव्हिजिबल बाय 2, इफ इंटीजर इज डिव्हिजिबल बाय 2 देन इट इज इवन, देन इट इज इवन. Many statements like this we always write. ओके, आपण समजा असं आणखी एक स्टेटमेंट देऊ आपण, इफ एक्स इज इवन, एक्स इज इवन, इवन मीन्स इंटीजर, इवन इंटीजर, वी आर टॉकिंग अबाउट इंटीजर्स नाउ, इवन इंटीजर, अँड वाय इज ऑड, ऑड मीन्स ऑड इंटीजर, that you have to assume, y is odd. Okay, we will write y is odd integer. Then x plus y is odd, x plus y is odd. मग आता काय झालं बघा, x is even integer and y is odd integer, हे सर्व p झालं. इफ p then q, q काय आहे, x plus y is odd. या वाक्यामध्ये काय झालं, इफ इंटीजर इज डिव्हिजिबल बाय 2, इंटीजर इज डिव्हिजिबल बाय 2 हे p झालं. देन इट इज इवन हे q झालं, इट इज इवन हे q झालं. अशा स्टेटमेंट्सना आपण म्हणणार कंडिशनल स्टेटमेंट. कळलं का. मग ते आपण असं लिहितो, मॅथमॅटिकली ते असं लिहितात, पी इम्प्लाईज क्यू. याला काय, हे प्रोनाऊन्स कसं करायचं, इम्प्लाईज. ओके, किंवा तुम्ही असं लिहू शकता, इफ पी देन क्यू. इफ देन स्टेटमेंट्स म्हणतात त्यांना, इफ देन स्टेटमेंट्स. इफ समथिंग देन समथिंग. त्या पीला इथे मॅथमॅटिकली त्याची टर्मिनॉलॉजी आहे मॅथमॅटिक्समध्ये वापरतात, ते पीला म्हणतात अँटीसिडंट आणि क्यूला म्हणतात कॉन्सिक्वेन्स.
हे दोन गोष्टी लक्षात घ्या. अँटीसिडंट म्हणजे आधी घडलेलं आणि त्याचा कॉन्सिक्वेन्स म्हणून क्यू. म्हणजे काय घडलं बघा, एक्स इज इव्हन इंटीजर, मला दोन इंटीजर्स दिलेले आहेत, त्यातलं एक्स ही समसंख्या आहे, वाय ही विषम. सम म्हणजेच इव्हन आणि ऑड म्हणजेच विषम. वाय इज ऑड इंटीजर. म्हणजे काय झालं बघा, मला दोन संख्या कुणीतरी दिल्या, माझ्या मित्राने दिल्या, त्याच्यामध्ये एक आहे ती समसंख्या आहे, दुसरी विषम आहे. मग हे दिलेलं आहे मला अँटीसिडंट. आता मी त्याची बेरीज केली तर ती ऑड येणार. हा कॉन्सिक्वेन्स झाला, कारण एक इव्हन आणि एक ऑड यांचं ॲडिशन ऑड येतं. किंवा इथे एक संख्या दिलेली आहे मला पहिल्या वाक्यामध्ये, इफ इंटीजर इज डिव्हिजिबल बाय 2. मला एक 2 ने भाग जात असलेली संख्या मला दिलेली आहे, 12 दिली आहे समजा. तर मी काय सांगणार, 12 हे इव्हन आहे. का मी सांगू शकलो, तर 12ला 2 ने भाग जातो. अँटीसिडंट आणि कॉन्सिक्वेन्स अशा टाईपच्या ज्या स्टेटमेंट्स असतात त्यांनाच म्हणतात कंडिशनल स्टेटमेंट्स. लक्षात आलं का? आणि त्याचा कॉन्व्हर्स म्हणजे काय, व्हॉट इज कॉन्व्हर्स ऑफ दिस, राईट? व्हॉट इज कॉन्व्हर्स? कॉन्व्हर्स म्हणजे काय, व्हॉट इज कॉन्व्हर्स? जेव्हा माझ्याकडे अशी स्टेटमेंट दिली जाते, इफ पी देन क्यू, देन द कॉन्व्हर्स इज इफ क्यू देन पी. इफ क्यू देन पी. आता हे बघा कसं आहे, आता इथे बघा, इफ इंटीजर इज डिव्हिजिबल बाय 2, हे पी आहे माझं, इंटीजर इज डिव्हिजिबल बाय 2, देन इट इज इव्हन, हे क्यू आहे. आता मी उलटं काय म्हणणार, जे मी कॉन्सिक्वेन्स होता तो आता अँटीसिडंट होणार. म्हणजे मी असं म्हणणार, इफ इंटीजर इज इव्हन, म्हणजे या वाक्याचा कॉन्व्हर्स हा असा लिहिणार मी, इफ इंटीजर इज इव्हन, if integer is even, then उल्टा आता integer is divisible by 2, so then it is divisible by 2. It is divisible by 2. कळलं का? म्हणजे आपण if p then q ही जर माझी स्टेटमेंट असेल तर if q then p ह्याला कॉन्व्हर्स म्हणायचं आपण. त्यामुळे कॉन्व्हर्स ट्रू आहे का, ओरिजिनल स्टेटमेंट जर ट्रू असेल, म्हणजे इथे कसं आहे बघा, इंटीजर इज डिव्हिजिबल बाय 2 देन इट इज इव्हन, हा ही स्टेटमेंट आहे. ह्याचा कॉन्व्हर्स काय, इफ द इंटीजर इज इव्हन देन इट इज डिव्हिजिबल बाय 2, इट इज ऑल्सो ट्रू. इथे सुद्धा बघा, देन एक्स प्लस वाय इज ऑड, म्हणजे दोन इंटीजर्स मला दिलेले आहेत, राईट? आय हॅव गिवन 2 इंटीजर्स. म्हणजे मी समजा ह्याचा कॉन्व्हर्स कसा लिहिणार सांगा, इफ integers means if x and y are integers, x and y are integers, and आता मला काय कन्क्लुजन होतं मगाशी, माझं कॉन्सिक्वेन्स काय होता, x प्लस वाय इज ऑड, अँड x प्लस वाय इज ऑड, देन व्हॉट आय विल से, देन इथे अँटीसिडंट काय होता, एक्स इज इव्हन अँड वाय इज ऑड. इथे मी आता काय लिहिणार, देन एक्स इज इव्हन अँड वाय इज ऑड. हा झाला कॉन्व्हर्स, वाय इज ऑड. हा आता ट्रू आहे का बघा, हे असं म्हणणं बरोबर आहे का? जर एक्स प्लस वाय हे ऑड असेल तर एक्स ऑड आणि वाय इव्हन असू शकतो ना. एक्स इज इव्हन आणि वाय इज ऑड अशी काही गॅरंटी नाही ना. समजा मला असं दिलेलं असेल की 6 आणि 3 म्हणजे एक्स म्हणजे 6 आणि वाय म्हणजे 3, तर मग ते ठीक आहे की तुम्ही असं म्हटलात एक्स इज इव्हन अँड वाय इज ऑड, पण हे प्रत्येक वेळी असेलच असं नाही ना. ते 3 आणि 6 पण असू शकतं. मग एक्स ऑड आहे, वाय इव्हन आहे, त्यामुळे ह्याचा कॉन्व्हर्स मे नॉट बी ट्रू. इट ऑल डिपेंड्स ऑन व्हॉट आर एक्स अँड वाय. त्यामुळे ओरिजिनल स्टेटमेंट जरी सिद्ध करता आली तरी त्याचा कॉन्व्हर्स सिद्ध करता येईलच असं नाही. हे सर्वात महत्त्वाचं. कॉन्व्हर्स नीड नॉट बी ट्रू. कॉन्व्हर्स मे ऑर मे नॉट बी ट्रू. प्रत्येक वेळी कॉन्व्हर्स, आता इथे बघा, इथे तुमची स्टेटमेंट, बेसिक स्टेटमेंट काय होती, इफ इंटीजर इज डिव्हिजिबल बाय 2 देन इट इज इव्हन. त्याचा कॉन्व्हर्स काय होणार, इफ इंटीजर इज इव्हन देन इट इज डिव्हिजिबल बाय 2. दॅट इज ट्रू. कारण इंटीजर्सचा ज्यावेळी तुम्ही अभ्यास करता त्यावेळी तुम्हाला माहिती आहे 2च टाईपच्या इंटीजर्स असतात, इव्हन किंवा ऑड. मग जी ऑड असेल त्याला 2 ने भाग जात नाही, इव्हन असेल तरच 2 ने भाग जातो ना. सो इट इज डिव्हिजिबल बाय 2. मग इथे कॉन्व्हर्स ट्रू आहे त्याचा.
बरोबर ना. पण इथे कॉन्व्हर्स ट्रू असण्याची काही गरज नाही. सो मला ह्याच्यामधून काय सांगायचं आहे की आपणाला आधी कंडिशनल स्टेटमेंट्स म्हणजे काय हे कळलं पाहिजे. स्टेटमेंट्स ऑफ द टाईप इफ पी देन क्यू आर द कंडिशनल स्टेटमेंट्स, आणि त्याचा कॉन्व्हर्स म्हणजे उलटं इफ क्यू देन पी. कॉन्व्हर्स नीड नॉट बी ट्रू. इन सम केसेस इट मे बी ट्रू. आता दोन जी एक्झाम्पल्स आपण घेतली त्याच्यामध्ये पहिल्या केसमध्ये कॉन्व्हर्स ट्रू होता, दुसऱ्या केसमध्ये तो नाही असण्याची गरज नाही, ट्रू असण्याची गरज नाही. त्यामुळे आय होप यू अंडरस्टूड वॉट एव्हर आय हॅव टोल्ड यू, राईट. सो दिस इज अबाउट कंडिशनल स्टेटमेंट्स अँड इट्स कॉन्व्हर्स. आय होप यू अंडरस्टँड, right? Pause, review and proceed. Always this will be the method of studying. You have to pause after some thing is taught. You have to pause there. जरा विश्रांती घ्या, बघा काय शिकवलंय तुम्हाला. व्हिडिओ लेक्चर आहे ते, त्यामुळे पुन्हा तुम्ही व्हिजिट करू शकता, पहिल्यापासून बघू शकता. त्यामुळे आय होप यू अंडरस्टूड व्हॉट इज कंडिशनल स्टेटमेंट अँड व्हॉट इज कॉन्व्हर्स, राईट. आता इथे बघा त्यांनी एक एक्झाम्पल दिलेलं आहे. इफ द नंबर इज प्राईम देन इट इज इवन ऑर ऑड. याचा कॉन्व्हर्स काय म्हणजे ट्रू आहे का? देन इट इज इवन ऑर ऑड. आता प्राईम नंबर असेल तर तो इवन असू शकतो ना, 2, किंवा ऑड असो. ऑड 2 हा प्राईम नंबर आहे ना, सो इट इज इवन. बाकी सर्वच प्राईम नंबर्स हे ऑड आहेत, त्यामुळे इवन ऑर ऑड हे स्टेटमेंट बरोबर आहे. पण त्याचा कॉन्व्हर्स काय होईल? इफ द नंबर इज इवन ऑर ऑड, राईट, देन इट इज अ प्राईम नंबर. नाउ दिस इज रॉंग, करेक्ट. 15 इज ऑड but it is not prime because 15 can be expressed as 5 into 3. It is not prime. 14 is even. It is not prime because you can express it as 7 into 2. प्राईम नंबर म्हणजे काय माहिती आहे? ज्या नंबरला त्या नंबरने किंवा 1ने या व्यतिरिक्त कशानेही भाग जात नाही त्याला आपण प्राईम नंबर म्हणतो, मूळ संख्या मराठीमध्ये. त्यामुळे या स्टेटमेंटचा कॉन्व्हर्स ट्रू नाही आहे. याचा कॉन्व्हर्स काय होईल? इफ द नंबर इज इवन ऑर ऑड देन इट इज प्राईम नंबर. त्यांनी दिलंय बघा, आणि पुढे म्हटलंय त्याने द स्टेटमेंट इज ट्रू. कुठली स्टेटमेंट? इफ द नंबर इज प्राईम देन इट इज इवन ऑर ऑड. हे बरोबर आहे. बट इफ द नंबर इज इवन ऑर ऑड देन इट इज प्राईम इज नॉट ट्रू. इट इज फॉल्स. सो दिस इज an excellent example to prove that converse of the statement did not be true. ठीक आहे. आता आपणाला प्रूफ्स म्हणजे काय हे बघायचं आहे. व्हेरी इम्पॉर्टंट इश्यू, कारण अनेक स्टेटमेंट्स मॅथमॅटिक्समध्ये तुम्ही पुढे जाऊन शिकणार आहात आणि पीपल विल आस्क यू ह्याची सिद्धता काय, हे प्रूफ काय. ह्याची प्रूफ म्हणजे सिद्धता. तुम्ही कुठलीही स्टेटमेंट केलीत गणितामध्ये तर ती कोणीही ॲक्सेप्ट नाही करणार, तुम्हाला ते सिद्ध करावं लागेल, राईट. तुम्ही आत्तापर्यंत खूप गोष्टी शिकलात, प्रॉपर्टीज ऑफ ट्रायंगल शिकलात, क्वाड्रिलॅटरल्सच्या प्रॉपर्टीज शिकलात, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमधून ते सर्व आपण आत्मसात केलं. परंतु ह्या प्रॉपर्टीज सिद्ध कशा करणार हा महत्त्वाचा विषय आहे. यू हॅव टू प्रूव्ह ऑल दीज प्रॉपर्टीज. बघा, इन धिस स्टँडर्ड 9वीमध्ये आता तुम्ही they have said we are going to look at the subject geometry with different point of view which was originated by Greek mathematician Euclid. युक्लिडने युक्लिडियन जॉमेट्री तुम्ही शिकता आहात. लक्षात घ्या, युक्लिडियन जॉमेट्री म्हणजे जॉमेट्री विच वॉज डेव्हलप्ड बाय युक्लिड. ही गॅदर्ड द नॉलेज ऑफ जॉमेट्री प्रिव्हेलिंग ॲट हिज टाइम अँड स्ट्रीमलाइंड इट. त्यांनी जॉमेट्रीवर काम केलं हे लक्षात घ्या. Okay, he took for granted some self-evident geometrical statements which were accepted by all and they are called postulates. त्याने काय केलं, जॉमेट्रीचा अभ्यास करताना त्याने काही स्टेटमेंट्स या ॲश्युम केल्या, त्याच्या सिद्धता नाही द्यायच्या, त्या आहेतच असं आपण गृहीत धरायचं आणि त्याच्यावरून पुढचा सर्व डोलारा उभा करायचा, राईट. असाच अभ्यास चालतो. आणि सी, ऑल दीज सायंटिस्ट्स आर ओपन माइंडेड. तुम्ही त्यांची चूक दाखवली ते बदलतात त्यांची थिअरी. असं काही नाही आहे की मी म्हणेन तेच कॉन्क्रीट. सायन्समध्ये खूप बदल होत गेले, मॅथमॅटिक्समध्ये तर प्रचंड बदल होत गेले, परंतु युक्लिडियन जॉमेट्रीची काही पॉस्च्युलेट्स आहेत, राईट. ही शोड दॅट ऑन द बेसिस ऑफ दिस पॉस्च्युलेट्स सम मोर प्रॉपर्टीज कॅन बी प्रूव्ड लॉजिकली. ह्या पॉस्च्युलेट्सचा मी एकदा ॲक्सेप्टन्स दिला, हे आहेत, हे सिद्ध नाही करणार आपण. बघा, सेल्फ एव्हिडंट जॉमेट्रिकल स्टेटमेंट्स आहेत त्या, सेल्फ एव्हिडंट, त्यांची सिद्धताच लागत नाही आपण, बरोबर ना.
आणि मग ज्या प्रॉपर्टीज लॉजिकली तुम्ही पुढे प्रूव्ह करणार त्यांना आपण थिअरम्स म्हणणार. त्यामुळे प्रूफ्स हा जेव्हा विषय तुम्ही घेता हाती त्यावेळी 2 टर्मिनॉलॉजीज तुम्हाला लागणार आहेत. कुठल्या बघा, एक म्हणजे पॉस्ट्युलेट्स आणि थिअरम्स. आणि एकदा थिअरम्स तुम्ही तयार केलेत की मग त्याच्या प्रूफ्स तुम्ही देणार. मग पॉस्ट्युलेट्स म्हणजे काय बघा, पॉस्ट्युलेट्स म्हणजे काय, युक्लिड टूक फॉर ग्रँटेड सम सेल्फ एव्हिडंट. यातला सर्वात महत्त्वाचा शब्द आहे सेल्फ एव्हिडंट. वी नीड नॉट प्रूव्ह देम जॉमेट्रिकल स्टेटमेंट्स which were accepted by all and called postulates. On the basis of these postulates some more properties can be proved logically आणि मग त्यांना आपण थिअरम्स म्हणतो. ज्या लॉजिकली आपण प्रॉपर्टीज प्रूव्ह करणार त्यांना आपण थिअरम्स म्हणणार. म्हणजे काय सुरू झालं बघा, युक्लिडने काय केलं की काही सेल्फ एव्हिडन्स स्टेटमेंट्स त्याने आधी लोकांसमोर मांडल्या, त्या सर्वांनाच ॲक्सेप्टेड होत्या, त्याच्यात काही सिद्धता देण्याची गरजच नव्हती. ठीक आहे. आणि मग त्या एकदा ते तुम्ही मान्य केलं, ह्या 15-20 स्टेटमेंट्स आहेत ह्या मी एकदा मान्य केल्या, त्याची काही सिद्धता मला नाही द्यावी लागणार, दे आर पॉस्ट्युलेट्स. मग त्याच्यामधून त्या पॉस्ट्युलेट्सचा वापर करून आणखी काही प्रॉपर्टीज त्यांनी सिद्ध केल्या, प्रॉपर्टीज त्यांनी मांडल्या, त्या सिद्ध केल्या, त्या प्रॉपर्टीजना आपण थिअरम्स म्हणतो. आणि त्या थिअरम्सना सिद्ध करणं म्हणजेच त्याची प्रूफ देणं, असा हा सर्व प्रवास आहे युक्लिडियन जॉमेट्रीमध्ये. मग त्याची पॉस्ट्युलेट्स काय आहेत बघा. पहिलं पॉस्ट्युलेट्स मी इथे लिहिण्याची काही गरज नाही, दे आर इन द बुक्स. बट काय पॉस्ट्युलेट्स आहे बघा. देर आर इन्फिनाईट लाईन्स पासिंग थ्रू द पॉईंट. एक पॉईंट मी घेतला इथे समजा असा, तर त्याच्यामधून इन्फिनाइटली मेनी लाईन्स जातील. बघा या पॉईंटमधून ही एक लाईन गेली, अशी एक लाईन गेली, लॉट ऑफ लाईन्स विल पास थ्रू. मी फ्री हँड ड्रॉइंग करतोय त्यामुळे हे असंच दिसणार, परंतु लक्षात घ्या की देर आर इन्फिनाइटली मेनी लाईन्स पासिंग थ्रू अ सिंगल पॉईंट. एका पॉईंटमधून अनंत रेषा जातात. देर इज वन अँड ओनली वन लाईन पासिंग थ्रू 2 पॉईंट्स. तुम्हाला एकदा 2 पॉईंट्स मी दिले, समजा मी इथे एक पॉईंट दिला, बघा इथे एक पॉईंट दिला, इथे एक पॉईंट दिला, तर ह्याच्यामधून जाणाऱ्या लाईन्स किती असणार, किती लाईन्स असणार, तर एक आणि एकच. बघा बघा त्यांनी काय म्हटलंय, देर इज वन अँड ओनली वन लाईन पासिंग थ्रू 2 पॉईंट्स. या 2 पॉईंट्समधून जाणारी एकच लाईन असणार. अनेक लाईन्स ह्या 2 पॉईंट्समधून नाही जाणार, लक्षात घ्या. परंतु म्हणजे समजा इथे तो पॉईंट आहे, समजा हिअर इट इज द पॉईंट पी, जो मला दिलेले आहेत 2 पॉईंट्स, त्यातला एक पी दिला आहे, दुसरा क्यू दिला आहे. तर ह्या दोन्ही पॉईंट्समधून जाणाऱ्या किती लाईन्स असतील, एक आणि एकच. हे दुसरं पॉस्ट्युलेट आहे. तिसरं पॉस्ट्युलेट काय बघा, अ सर्कल ऑफ गिव्हन रॅडियस कॅन बी ड्रॉन टेकिंग एनी पॉईंट ॲज द सेंटर. कुठलाही पॉईंट तुम्ही इथे समजा मी एक पॉईंट घेतला, हा सेंटर घेऊन मी 3 सेंटीमीटर त्रिज्या असलेलं सर्कल काढू शकतो, इथे पॉईंट घेऊन काढू शकतो, इथे पॉईंट घेऊन काढू शकतो. सर्कल ऑफ अ गिव्हन रॅडियस म्हणजे दिलेली त्रिज्या असलेलं सर्कल मला काढायचं आहे. काय दिली आहे त्रिज्या मला, 4 सेंटीमीटर समजा दिली आहे. तर माझ्याकडे वही आहे, तर मी काय करू शकतो, वहीच्या कुठल्याही पॉईंटवर मी कंपासाचं ते टोक ठेवू शकतो आणि त्याच्या कंपासामध्ये 4 सेंटीमीटर अंतर घेऊन सर्कल काढू शकतो. पॉईंट काय एकच पाहिजे असं काही नाही, पॉईंट कुठेही असू शकतो. आय कॅन ड्रॉ द सर्कल विथ दॅट मच रॅडियस. देन ऑल राईट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट विथ इच अदर. ऑल राईट अँगल्स आर congruent with each other. I don't agree with this. All right angles, okay, not triangles, right. All right angles म्हणजे समजा तुम्ही असं म्हटलं की बघा समजा आता हा आणि इथून आपण असं केलं, हा राईट अँगल, इथे एक राईट अँगल काढला, तर हे कॉन्ग्रुएंट आहेत. त्या 2 अँगल्स कधी कॉन्ग्रुएंट असतात, आपण आधीच्या म्हणजे शिकलो ना, 2 सेगमेंट्स कधी कॉन्ग्रुएंट असतात, तसंच 2 अँगल्स कधी कॉन्ग्रुएंट असतात, जर त्यांचं मेजर सेम असेल. म्हणून इथे आपण काय म्हणणार, कुठलेही 2 राईट अँगल्स घेतले. राईट अँगल्स म्हणजे त्यांच्यामध्ये तो काटकोन आहे, त्यामुळे 90 अंशाचा कोन आहे. आणि इथे पण 90 अंशाचा कोन आहे. केवढाही तुम्ही असा रेषा काढा, या लाईन सेगमेंट्स केवढाही काढा, कोन किती अंशाचा आहे, 90. मग हा कोन 90चा आहे, हा कोन 90चा आहे. दोन्ही अँगल्समध्ये माप सेम आहे.
म्हणून आपण काय म्हणणार, ते कॉन्ग्रुएंट आहेत, एकरूप. आणि इफ two interior angles formed on one side of a transversal of two lines add up to less than two right angles, then the lines produced in that direction intersect each other. म्हणजे कसं सांगितलंय बघा त्यांनी. समजा ही एक लाईन मी काढली, ओके, ही दुसरी लाईन काढली आणि इथे त्याची ट्रान्सव्हर्सल काढली. तर हे जे बघा त्यांनी काय म्हटलं, इफ टू इंटिरियर अँगल्स फॉर्म्ड बाय वन साइड ऑफ अ ट्रान्सव्हर्सल ऑफ टू लाईन्स ॲड अप टू लेस दॅन टू राईट अँगल्स. म्हणजे याचं मेजर जे आहे, हे इंटिरियर अँगल्स ना, हा इथला अँगल आणि इथला अँगल, हे इंटिरियरच अँगल आहे. यांचं मेजर तुम्ही मोजलं कोन मापकाचा वापर करून आणि त्याचं ॲडिशन केलं, जर ते लेस दॅन 180 असेल तर ह्या दोन लाईन्स आपण प्रोड्यूस केल्या. कदाचित आत्ता तुम्हाला दिसत नाही त्या इंटरसेक्ट झाल्यात म्हणून, पण वन्स यू प्रोड्यूस देम इन दिस डायरेक्शन, आता इथे आपल्याला कळतं या डायरेक्शनला मी जर हे प्रोड्यूस केलं तर ते एकमेकांना इंटरसेक्ट होणार. ह्या 5 गोष्टी ज्या आहेत, काय काय 5 गोष्टी आहेत, एकच पॉईंट घेतला तर त्याच्यामधून इन्फिनाइटली मेनी लाईन्स जातात. 2 वेगवेगळे पॉईंट्स घेतले तर त्याच्यामधून एक आणि एकच रेषा जाते. आपण दिलेल्या त्रिज्येची अनेक वर्तुळं काढू शकतो. कुठलेही राईट अँगल्स तुम्ही घेतला तर ते कॉन्ग्रुएंट असतात. आणि इफ टू इंटिरियर अँगल्स, आंतरकोन, फॉर्म्ड बाय वन साइड, फॉर्म्ड ऑन वन साइड ऑफ अ ट्रान्सव्हर्सल, आता ही ट्रान्सव्हर्सल आहे ना, ही आता इथे बघा, ह्या समजा एल आणि एम ह्या 2 लाईन्स आहेत आणि ही के ही त्याची ट्रान्सव्हर्सल आहे. तर त्याच्या ह्या साईडला हे जे 2 अँगल्स आहेत यांचं ॲडिशन 180 पेक्षा कमी असेल तर या साईड्स या बाजूला मी प्रोड्यूस करत गेलो या लाईन्स, तर त्या एकमेकांना छेदणार, इंटरसेक्ट होणार. ह्या ज्या 5 स्टेटमेंट्स आहेत यांना पॉस्च्युलेट्स म्हटलेले आहे, राईट. यातली काही पॉस्च्युलेट्स आपण पूर्वीच व्हेरीफाय केलेली आहे. तर याच्यामधून या स्टेटमेंट्सचा, या 5 पॉस्च्युलेट्सचा वापर करून तुम्ही काही स्टेटमेंट्स तयार करू शकता आणि त्या लॉजिकली प्रूव्ह करू शकता. त्यांना आपण थिअरम्स म्हणणार. मग ते थिअरम्स तयार झाल्यानंतर ते प्रूव्ह कसे करायचे, त्याला काही वेगवेगळे टेक्निक्स आहेत का? पुढे जाऊन तुम्ही अनेक टेक्निक शिकाल थिअरम्स प्रूव्ह करण्याच्या. पण इथे तुम्हाला 2च गोष्टी शिकायच्या आहेत, डायरेक्ट प्रूफ कशी द्यायची आणि इनडायरेक्ट प्रूफ कशी द्यायची, राईट. सो आपण ह्या विषयाबद्दल पुढच्या लेक्चरमध्ये बोलू, राईट. ॲट द एंड आय अपील ऑल ऑफ यू टू सबस्क्राईब माय चॅनल मॅथ्स मेड इझी by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.